जो परात्परांच्या गुप्त स्थळी वसतो, परमेश्वराला मी आश्रय, माझा दुर्ग असे म्हणतो, तो माझा देव, त्याच्यावर मी भाव ठेवतो. कारण तो पारध्यांच्या पाशापासून, घातक मरीपासून तुझा बचाव करेल. तो तुझ्या पायावर पाखर घालील, त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल. त्याचे सत्य तुला ढाल व कवच आहे. रात्रीच्या समयीचे भय, दिवसा सुटणारा बाण, काळोखात फिरणारी मरी, भर दुपारी नाश करणारी पटकी, यांची तुला भीती वाटणार नाही. तुझ्या बाजूस शस्त्रावधी पडले, तुझ्या उजव्या हातात लक्षावधी पडले, तरी ते तुला भिडणार नाहीत. मात्र तुझ्या डोळ्यांना ती दिसेल आणि दुर्जनांना प्राप्त होणारे प्रतिफळ तुझ्या दृष्टीस पडेल. कारण परमेश्वर माझा आश्रय आहे असे म्हणून तू परात्पराला निवासस्थान केले आहेस. म्हणून कोणती अरिष्ट तुझ्यावर येणार नाही, कोणती व्याधी तुझ्या तंबू जवळ येणार नाही. कारण तुझ्या सर्व मार्गात तुझे रक्षण करण्याची तुझ्याविषयी तो आपल्या दिव्यदूतांना आज्ञा